यशवंत सहकारी बँकेची वार्षिक सभा कुडित्रे इथल्या शेतकरी हॉलमध्ये बोलवण्यात आली होती. अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष महेश पाटील होते. यावेळी विजय पाटील यांनी कर्ज व्याजदर 1% कमी करण्याचा ठरावाचा विषय प्रोसिडिंगला नाही, 4 कोटी नफा झाला असताना 1.5 कोटी दाखवून उर्वरित 2.5 कोटी अहवालात दाखवलेले नाहीत असं सांगून सभासदांची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप केला. ज्योत्स्ना पाटील यांनी निवडणुकीपूर्वी बेकायदेशीर नोकरभरतीचे आरोप केले होते. संचालकांना अपात्र करू असं आश्वासन दिलं. आता तुम्ही संचालक आहात, आता तेरी भी चूप मेरी भी चूप असं असून नोकरभरतीवरून तुमचे 3 त्यांचे 2 संचालक अपात्र होतात म्हणून आता नोकरभरती न्यायप्रविष्ट आहे असं म्हणू नका असं सुनावलं. सागर बुरुड यांनी भरतीच्या परीक्षेत संचालकांची मुलं पास होतात, सभासदांची मुलं नापास कशी होतात असा सवाल केला. तोट्यात असलेल्या शाखांची चौकशी व्हावी अशी मागणी विठ्ठल पाटील यांनी केली. उत्तम पाटील यांनी बँकेत राजकारण थांबलं पाहिजे असं सांगितलं. सदाशिव शेलार यांनी डीप फंडाला 22 लाख वर्ग करून सभासदांचं नुकसान केल्याचा आरोप केला. चर्चेत प्रकाश देसाई, दादासो पाटील, प्रकाश देशमुख, सुरेश रांगोळकर, भीमराव शेलार, नारायण पाटील, संजय शेलार यांनी सहभाग घेतला. यावेळी सभासदांच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.